विठ्ठल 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 जय हरि विठ्ठल श्री हरि विठ्ठल जय हरि विठ्ठल श्री हरि विठ्ठल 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 जय हरि विठ्ठल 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 श्री हरि विठ्ठल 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 विठ्ठल। सिरियल वगैरे करतो, पैसे मिळतात, पण समाधान नाही मिळत। जे नाटकामध्ये काम करून लोकांचा त्वरित तुम्हाला प्रतिसाद मिळतो, तुमची काही चूक झाली तर लोकांच्या तोंडून चूक चूक येतं आणि स्टेजवर जेव्हा वाईट वाटतं तेव्हा तो खरा कलाकार असतो। आणि खरा कलाकार बघायचा असेल, खरा कलाकार व्हायचं असेल तर तुम्ही पहिल्यांदा स्टेजवर काम करायला शिका। स्टेजवर काम करायला शिकता, त्याच्यानंतर तुम्ही सिनेमा आणि सिरियल मध्ये काम करा। आता काय झालंय, खूप चॅनल्स आली आहेत, खूप कंपन्या आल्या आहेत, खूप सिरियल्स करतात, त्यामुळे गल्ली बोळातून कोणी उठते आणि सगळी जण मुंबईला जात आहेत आर्टिस्ट व्हायला। नुसतं सिरियल मध्ये जाऊन पाठ केलेली वाक्य बोलून तुम्हाला नट नाही होता येत, त्यासाठी नाटकात काम करावं। काय आपल्या एवढ्या वर्षाच्या कामाचं, आपल्या एवढ्या वर्षाच्या मेहनतीची कोणीतरी त्याची जाण ठेवणं, त्याच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करणं हे फार महत्वाचं असतं। माझी तुम्हाला कळकळून एकच विनंती आहे की जशी जीतनी राघोबानी तुमच्या कार्याची जाण ठेवली, तशी जीतने केलेल्या कार्याची पण आपण सगळ्यांनी जाण ठेवणं आवश्यक आहे। मला अभिमान वाटला की आज 3, 3.5, 4 हजार ज्या काही खुर्च्या आहेत त्या सगळ्या भरलेल्या आहेत, अजून लोक येत आहेत, इथेही उभे आहेत। कुठल्याही पक्षाचं पाठबळ नसताना एवढी गर्दी जमा करणं म्हणजे जी दारोडकर हा काय माणूस आहे हे माझ्या लक्षात आलं। पक्षाचे झेंडे लावून 10,000 लोक कुठेही येतात, पण कुठल्याही पक्षाचा पाठबळ नसताना केवळ लोकांच्या प्रेमापोटी आणि जीतवरच्या प्रेमापोटी आज तुम्ही सगळे इथे आलाय। मला इथे आल्यानंतर बऱ्याच गोष्टी कळल्या जीतबद्दल। अतिशय सेवाभावी वृत्तीने तो इथे काम करत आलेला आहे। सगळ्यांची मदत करणं, अडीअडचणीला धावून जाणं, एवढंच नव्हे तर मला आश्चर्य वाटलं, केरळमध्ये पूर आला होता, तिथे अडकलेल्या लोकांना सुद्धा त्यांनी सुखरूप गोव्यामध्ये परत आणलं। आणि हे माझ्या मते त्यावेळेला कुठलीही अपेक्षा न बाळगता त्यांनी निरपेक्ष वृत्तीने काम केलं आणि म्हणूनच आज सगळे तुम्ही त्याला पाठिंबा द्यायला इथे उभे आहात। हेच प्रेम, आज तुमचा पाठिंबा त्याच्या पाठी कायम असू दे। उद्या तो जेव्हा इलेक्शनला उभा राहील नाही मला माहित नाही, पण जर उभा राहिला तर माझी खात्री आहे की इथे जे उपस्थित आहेत त्यातल्या प्रत्येकाचं मन जिंकलं जाणार आहे। आणि नुसतं इथे उपस्थित असलेल्या लोकांचं नाही, इथे उपस्थित असलेली लोक घरी जाऊन लोकांना हे सांगणार आहेत की पहिल्यांदा जिंकलं मत द्या। कारण उद्या आपली जाण ठेवणारा माणूस आपण असेंब्लीत पाठवणं महत्वाचं आहे। जेव्हा तो तिथे जाईल तेव्हाच आपली काळजी घेणारा कोणीतरी तिथे असेल याची आपल्याला खात्री असेल। साईबाबा या भरपूर मानतात, वर्षान त्याच्या दर्शनाक वयतात। आता ही गोष्ट कित्याक सांगली, ही झाली माझी धंद्याविषयी, धंदो स्टार्ट केलो त्याच्याविषयी, त्याच्या आशीर्वादान सुरुवात केली आणि आयज हांगा उभो आहा तो त्याच्या खातीर आसा। आयज साईबाबाचे नाटक आणि त्याची पूजा मूर्ती पुजल्या, ही कित्याक लागून पुजल्या, ही तुमकां हांगासर फुड्यान हाडून तुमच्या फुड्यान हे नाटक साईबाबाचे कित्याक दवरलें, कारण जो राजकीय प्रवास आयच्यान हांव सुरू करतलो तो त्याच्या आशीर्वादानूच जावपाचो। म्हाका आयज मेरेन तरी सांबाळा आणि ह्याच्या फुडें राजकारणानूय तोच सांबाळटलो आणि त्याचो आशीर्वाद म्हाज्या फाटीशी आसतलो। इतकें हांव साईबाबा कडेन मागता, साईबाबा कडेन इतलेंच मागता की साईबाबा तुझे आशीर्वाद आमच्या सगळ्या मानव्या मतदारसंघाच्या जनतेचेर आसचे आणि तुमचे सगळे आशीर्वाद माझेर आसचे।